माजी तालुका प्रमुख मंगेश लोके यांच्या भाजप प्रवेशामुळे तालुका संघटनेवर कोणताही परिणाम होणार नाही। त्यांचा हा प्रवेश खांबाळे नावापुरताच मर्यादित आहे, अशी टीका युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केली आहे। काय म्हणालेत नाईक पाहूया। तुम्ही बघत असाल की माजी तालुका प्रमुख होते, त्यांना बडतर्फ करण्यात आलं आणि त्यानंतर जी आज बैठक झाली आपली तालुक्याची, त्या याच्यामध्ये सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत। नंदू शिंदे यांच्या नेतृत्वाखाली परत एकदा वैभववाडी तालुक्याची टीम परत एकदा बांधली जाईल। बरेचसे पदाधिकारी जागेवरती आहेत। कालचा प्रवेश होतो तो फक्त खांबाळे ग्रामपंचायत पुरता मर्यादित होता, हे तुम्हाला लक्षात आलं असेल। वैभववाडी तालुक्यातील आमचे पदाधिकारी अशा मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित आहेत। त्यामुळे येत्या काळात जे इलेक्शन येतील, निवडणुका येतील, जिल्हा परिषदच्या असतील, पंचायत समिती असतील, त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, ह्या शिवसैनिकांच्या निवडणुका आहेत आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत। त्यामुळे येत्या काळात या कार्यकर्त्यांना ताकद द्यायची जबाबदारी शिवसेनेच्या पक्षाची असेल आणि जिल्ह्यातून आणि महाराष्ट्र राज्यातून उद्धव साहेबांच्या माध्यमातून, आदित्य साहेबांच्या माध्यमातून असेल आणि आमच्या नेत्यांच्या माध्यमातून असेल, ही ताकद देण्याचं काम आम्ही 100% करू। इथल्या पंचायत समितीवर, इथल्या जिल्हा परिषदेवरती भगवा फडकण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू। तुम्ही गेल्या वर्षभरात बघत असाल की रस्त्याच्या बाबतीत आम्ही आवाज उठवलेला होता, सरकारी दवाखान्याच्या बाबतीत आवाज उठवलेला होता। कालच आम्हाला कळलेलं आहे की खड्ड्यात एखाद्या महिलेचा पडून या ठिकाणी मृत्यू वैभववाडी तालुक्यात झालेला आहे आणि खरं म्हणजे इतके रस्त्याची बिकट अवस्था आहे, घाटाची बिकट अवस्था आहे, इथल्या सरकारी यंत्रणेची बिकट अवस्था आहे, इथे दवाखान्यामध्ये व्यवस्थित ट्रीटमेंट मिळत नाही। म्हणजे एखाद्या तालुक्याने पूर्णपणे पाठीशी राहूनसुद्धा BJPच्या कार्यकर्त्यांनी किंवा BJPच्या नेत्यांनी काय जबाबदारी ह्या तालुक्याची घेतलेली आहे, खरं म्हणजे प्रश्न येतो। त्यामुळे बरेचसे प्रश्न मार्गी लावायचे आहेत, बरेचशी या ठिकाणी आंदोलन करण्याचं काम, या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून 100% केलं जाणार आणि त्याचा आवाज पूर्ण प्रशासनापर्यंत आणि सरकारपर्यंत पोहोचवला जाईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।